नमस्कार. नारळी पौर्णिमा विशेष कुकरमध्ये झटपट होणारा नारळी भात आज आपण बघणार आहोत. अतिशय रुचकर असा भात तयार होतो आणि अगदी कमी वेळेत झटपट असा हा भात तयार होतो. 1 वाटी मी आंबेमोहर तांदूळ घेतलेला आहे. याच्याऐवजी तुम्ही बासमती तांदूळ पण घेऊ शकता. स्वच्छ धुवून घेतला आणि कुकरमध्ये काढून घेतला. जेवढा तांदूळ आहे त्याच्या दुप्पट मी याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे त्याच वाटीने आणि अगदी चिमूटभर मीठ घातलेलं आहे आणि आपल्याला याच्या शिट्ट्या करून घ्यायच्या 2 ते 3. जसं आपण रेग्युलर भात शिजवतो तसंच शिजवून घ्यायचं आहे. तुम्हाला चिकट किंवा सुटसुटीत जसा भात हवा तसा तुम्ही हा शिजवून घ्या. बघू शकता तुम्ही मस्त असा भात आपला इथं आता तयार झालेला आहे. आता याच्यामध्ये 1 वाटी गूळ घालायचा, म्हणजे ज्या वाटीने मी तांदूळ घेतला आहे त्याच वाटीने मी हा 1 वाटी किसलेला गूळ घातलेला आहे आणि अर्धी वाटी ओलं खोबरं घातलेलं आहे आणि नंतर नारळाचं दूध जवळजवळ 2 वाट्या आहे. दाटसर नारळाचं दूध मी काढून घेतलेलं आहे. त्याच्यात थोड्या केशराच्या काड्या पण घातलेल्या आहेत. केशराच्या काड्या ऑप्शनल आहेत. नारळाचं दूध, ओला नारळ आहे तो मस्तपैकी मी मिक्सरला थोडंसं कोमट पाणी घालून फिरवून घेतल्यानंतर दूध काढून घेतलेलं आहे. वेलची पूड घातली आणि थोडीशी हळद घातली, कलरसाठी ऑप्शनल आहे. छान सगळं एकत्र करून घ्यायचं आणि मस्तपैकी गूळ विरघळेपर्यंत आणि नारळाचं दूध आटेपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर 5 ते 7 मिनटामध्ये बघू शकता आपलं हे गूळ मस्त वितळलेलं आहे. नारळाचं दूध पण छान अगदी आटलेलं आहे. आता मी एका फोडणी पात्रामध्ये हे तूप आहे ते 2 मोठे चमचे चांगला कडकडीत गरम करून घेतलं आणि त्याच्यामध्ये थोड्या लवंगा आणि दालचिनीचे तुकडे घातलेले आहेत. तर लवंगा चांगल्या फुलल्या की नंतर मग याच्यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. आपल्या आवडीप्रमाणे इथे तुम्ही ड्रायफ्रूट्स घाला. इथं मी थोडेसे हे बेदाणे घातलेले आहेत आणि ही वेलचीची साल आहे ती पण मी इथं वापरलेली आहेत. काजूगर घातलेले आहेत आणि बदामाचे तुकडे पण घातलेले आहेत. तर तुपामध्ये छान असं अगदी हे इथं परतवून घ्यायचं आणि नंतर मग आपल्याला या भातामध्ये हे ॲड करायचं आहे. याच्याने मस्त अगदी चव येते. तर फोडणीमध्ये लवंगा आणि दालचिनी नक्की आवर्जून घाला ह्या तुपाच्या फोडणीमध्ये आणि मस्तपैकी बघा हे येतं त्याच्यावरती मी घातलेलं आहे आणि छान अगदी हे एकत्र करून घ्यायचं. अगदी कमी वेळेत मस्तपैकी आपला हा नारळी भात तयार होतो. चवीला तर फार अप्रतिम. नक्की करून बघा. करायची पद्धत एकदम सोपी आहे. नारळाचं दूध आपण इथं वापरलं आहे त्याच्यामुळे या भाताची चव खरंच खूप चांगली येते. आता एक वाटी घेतलेली आहे, त्याला थोडंसं पाणी लावून घेतलेलं आहे मी. असं वाटीला थोडंसं पाणी लावून घेतल्यामुळे आपली भाताची मूद आहे ना ती अगदी इझिली त्या वाटीमधनं निघते. आता याच्यामध्ये काही ड्रायफ्रूट्स म्हणजे काजूगर आणि एक बदाम आहे तो मी तुपावरती थोडासा हलका परतवून घेतला आहे आणि तो इथं खाली ठेवलेला आहे. थोडंसं केशर ठेवलेलं आहे. तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही याला डेकोरेशन करा. सगळा जो भात आहे तो मी आता ह्या वाटीमध्ये काढून घेतलेला आहे. हलकासा असा दाबून घ्यायचा. व्यवस्थित अशी त्याची लेवल करून घेतली आणि एका प्लेटमध्ये हा काढून घेतलेला आहे. दिसायला खूप सुंदर दिसतो असा वाटीमधनं काढलेला हा भात. तर असं थोडंसं टॅप करायचं आणि ही वाटी काढून घ्यायची. तर बघा मस्तपैकी आपला हा छान अगदी झटपट असा नारळी भात इथं तयार झालेला आहे. करण्याची पद्धत एकदम सोपी आहे. टेस्टला तर खूप अप्रतिम होतो. नक्की करा. केल्यानंतर तो कसा झाला ते कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. तुम्हाला जर हा माझा नारळी भाताचा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू.